मे महिन्यातच मान्सून दाखल झाल्यानं सोलापूर जिल्ह्यातील तलाव हे काठोकाठ भरलेले आहेत। मुसळधार पावसामुळे सोलापूर जवळील होडगी तलाव हे तुडुंब भरलेले आहे। सध्या हवामान बदलामुळे ढगाळ वातावरण आहे। अशा वातावरणात आभाळाचं प्रतिबिंब तलावाच्या पाण्यामध्ये पडल्यानं आभाळच जमिनीवर आल्यासारखं भासत आहे। तर आपण ही दृश्य पाहतोय, सोलापूर मधली ही दृश्य आहेत। सोलापूर जवळील होडगी तलाव हे आहे आणि हे तलाव सध्या मुसळधार पावसामुळे तुडुंब भरलेला आहे। सध्या हवामानामध्ये देखील दररोज बदल होत आहेत आणि सध्या सोलापूरमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय आणि याच ढगांचं प्रतिबिंब आता या तलावाच्या पाण्यामध्ये पाहायला मिळतंय। त्यामुळे जणू काही आभाळच जमिनीवर आल्यासारखं भासतंय।